नमस्कार. आज आपण काला जामुन ही रेसिपी पाहणार आहोत. तसं पाहायला गेलं तर गुलाबजाम आणि काला जामुन हे दोघंही सख्खे भाऊच आहेत. पण टेस्टला म्हणाल तर गुलाबजामपेक्षा काला जामुन ही टेस्टी लागतात. तर यासाठी लागणारं साहित्य आहे 200 ग्राम मैदा घेतलेला आहे आणि 7 ते 8 चमचे मैदा, काजूचे तुकडे आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. 400 ग्राम साखर घेतलेली आहे. थोडासा येलो फूड कलर घेतलेला आहे, ऑप्शनल आहे. पाव चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 ग्लास म्हणजे जवळपास 300 ग्रॅम आपण पाणी घेतलेलं आहे. आता साखर एका पॅनमध्ये आपण घालून घेऊया आणि यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊया. आता याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी न बनवता साधारण चिकट असा होईल इतकाच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. चला तर मग पाक बनवून घेऊया. 5 ते 6 मिनिटांमध्ये साखरेचा पाक बनून तयार होतो आणि साधारण आपल्याला साखरेचा पाक हा चिकट हवा आहे. 1 तारी किंवा 2 तारी पाक इथे नको आहे. यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. तर पाक पाहून घेऊया. तर बऱ्यापैकी हा पाक चिकट लागत आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. एका ताटात खवा घालून घेऊया. खवा हा ताजा आहे. शक्यतो ताजाच खवा वापरा. आता या खव्याला आपण व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. खवा हा व्यवस्थित मळून एकजीव करून घ्यायचा आहे. तर खवा कसा बनवला याचा व्हिडिओ देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित खवा मळून झाल्यानंतर यामध्ये आपण मैदा घालून घेणार आहोत. तर मैदा आपल्याला सुरुवातीला 1 ते 2 चमचे घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लागेल तसा अर्धा किंवा 1 चमचा आपण यामध्ये घालू शकतो. तर जवळपास यामध्ये मी लहान 4 चमचे मैदा घालून घेतलेला आहे आणि हा मैदा आपल्याला या खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा आणि खवा हा एकजीव होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बऱ्याचदा प्रीमिक्स पासून गुलाबजाम बनवले असतील, पण खवा वापरून एकदा गुलाबजाम बनवून बघा किंवा काला जामुन बनवून बघा. अप्रतिम अशी हलवाई स्टाईल ही टेस्ट येते. यामध्ये आणखीन थोडासा मैदा आपण घालून घेऊया. जवळपास 2 चमचे इथे मी मैदा वापरलेला आहे आणि याला पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्येच मी थोडासा पाव चमचा बेकिंग पावडर घालून घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत. बेकिंग पावडर घातल्यामुळे काला जामुन किंवा गुलाबजाम खूप छान असे फुलून येतात. तळले देखील खूप छान जातात आणि पाकामध्ये खूप छान असे मुरले जातात. हे मिश्रण व्यवस्थित मळून तयार आहे. कन्सिस्टन्सी याची साधारणपणे भाकरीचं पीठ जसं आपण मळतो त्या प्रकारची आहे. अगदी सॉफ्ट, कुठेही गाठ वगैरे दिसत नाही आपल्याला. आता यातील आपण थोडासा भाग काढून घेणार आहोत. आणि याला आपण काजूच्या तुकड्यांमध्ये घालून घेणार आहोत. यामध्येच मी 4 ते 5 थेंब येलो फूड कलर घालून घेणार आहे. फूड कलर हा ऑप्शनल आहे. त्याचप्रमाणे ड्रायफ्रुट्स देखील इथे ऑप्शनल आहे. पण तुम्ही जर घातले तर गुलाबजाम किंवा काला जामुन खूपच टेस्टी होतात. त्याचबरोबर दाताखाली एक साधारण क्रंच देखील लागतो. तर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काला जामुन एक समान होण्यासाठी तुम्ही इथे चमच्याचा वापर करा. त्यामुळे सर्व गोळे हे एकसारखे तयार होतील. अशा प्रकारे मी थोडासा भाग काढून घेतलेला आहे. याला साधारण आपण गोलाकारात देऊन घेऊया.
याला मध्ये अशी खोलगट वाटी तयार करून घेऊया आणि त्यामध्ये आपण काजूचं तयार करून घेतलेलं मिश्रण भरून घेणार आहोत. व्यवस्थित हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि त्याला पुन्हा आपण हाताने गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हा गोलाकार आकार देत असताना या गुलाबजामला किंवा कालाजामुनला कुठेही चीर किंवा तडा जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हा एक गुलाबजाम तयार करून घेतलेला आहे. पाहू शकता कुठेही चीर किंवा तडा नाहीये. तर अशाच प्रकारचे आपण बाकीचे गोळे देखील तयार करून घेऊया. गॅसवर एका पॅनमध्ये तूप घालून घेतलेलं आहे आणि हे तूप व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसची आच इथे मध्यम ते मंद आचेवर ठेवून घ्यायची आहे. तूप गरम झालेले आहे आणि तयार करून घेतलेले गोळे आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. गॅसची आच इथे लो टू मीडियम ठेवलेली आहे. तर हलक्या हाताने आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत. आता गुलाबजाम जर बनवायचे असतील तर याचा कलर हलकासा सोनेरी किंवा आणखीन थोडासा हलकासा चॉकलेटी कलर असणं गरजेचं आहे. पण इथे आपण काला जामुन बनवणार आहोत, त्यामुळे या गुलाबजामचा कलर आपल्याला थोडासा डार्क करून घ्यायचा आहे. आणि हे गुलाबजाम तळत असताना आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे गुलाबजाम आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील. एका वेळी 5 ते 7 गुलाबजाम तुम्ही यामध्ये घालून तळू शकता. हलक्या हाताने हे चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरच हे तळून घ्यायचे आहेत. तर काला जामुन म्हटलं की याचा कलर हलकासा डार्क असणं गरजेचं आहे. गुलाबजाम करण्यासाठी तुम्ही हे अशा प्रकारचा कलरचे गुलाबजाम काढू शकता. तर याला आणखीन आपण थोडंसं डार्क करून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी हे गुलाबजाम व्यवस्थित डार्क कलरवर आपण तळून घेतलेले आहेत. आता याला आपण काढून घेणार आहोत आणि लगेच तयार करून घेतलेल्या साखरेच्या पाकामध्ये घालून घेणार आहोत. गुलाबजाम किंवा काला जामुन कधीही उकळत्या पाकामध्ये घालू नयेत. पाक हा गरम असणं गरजेचं आहे. आता अशा प्रकारचे आपण काला जामुन सगळे या पाकामध्ये घालून घेत आहोत. राहिलेले काला जामुन देखील आपण काढून याला पाकामध्ये घालून घेणार आहोत. 4 ते 5 तास यावर झाकण ठेवून आपण हे काला जामुन व्यवस्थित मुरू देणार आहोत. 4 ते 5 तासानंतर काला जामुन व्यवस्थित मुरून तयार होतात आणि या काला जामुनची टेस्ट गुलाबजामुन पेक्षा देखील अधिक टेस्टी लागते, अगदी हलवाई स्टाईल सारखी. तर 4 ते 5 तासानंतर आपण पाहून घेऊया. मस्त असे 4 ते 5 तासानंतर काला जामुन तयार आहेत आणि खूप छान असे मुरले देखील आहेत. तर यावर आपण थोडासा पाक घालून घेणार आहोत आणि सजावटीसाठी तुम्ही यावर चांदीचा वर्क किंवा ड्रायफ्रूटचे तुकडे देखील घालू शकता. माझ्याकडे चांदीचा वर्क होता, त्यामुळे मी चांदीचा वर्क घालून याला सजवून घेत आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही यावर ड्रायफ्रूटचे तुकडे देखील घालून सजवू शकता. बऱ्याचशा लग्न समारंभ त्याचप्रमाणे मोठमोठ्या पंक्ती ज्या असतात त्यामध्ये हे डेझर्ट ठेवलं जातं. खूप प्रसिद्ध असं भारतातील हे डेझर्ट आहे. तर आता आपण पाहून घेऊया याचं टेक्स्चर कसं आहे ते. यावर आपण थोडासा पाक घालून घेणार आहोत. चमच्याने याचे 2 भाग करून घेणार आहोत. खूप छान असा हा काला जामुन आतपर्यंत मुरलेला आहे आणि याचं टेक्स्चर देखील अगदी हलवाई स्टाईल आहे आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता काजूचे तुकडे देखील दिसत आहेत. तर तुम्हाला पिवळ्या कलर ऐवजी दुसरा कलर घालायचा असेल तो देखील घालू शकता, ऑप्शनल आहे. तर आजची काला जामुनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.